मिलाद। मैं ईद मिलाद की तमाम मेरे मुस्लिम भाइयों और बहनों को बहुत बहुत मुबारकबाद देती हूँ। मोहम्मद पैगंबर जी, इनकी भी आज जयंती है, उसकी भी शुभकामनाएं देती हूँ। आज आप देख रहे हो चिखली शहर में पूरे हमारे जो मुस्लिम बांधव है उन्होंने बहुत उत्साह से जुलूस निकाला है। मुस्लिम फाउंडेशन चिखली ने भव्य रक्तदान शिविर का भी आयोजन किया है। मैं फिर से आप सभी का बहुत बहुत मुबारकबाद देती हूँ। धन्यवाद। आज चिखलीमध्ये आमच्या मुस्लिम बांधवांच्या वतीनं ईदचा सण साजरा होतोय। त्यात मुस्लिम फाउंडेशनच्या वतीनं प्रचंड मोठं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे। रक्तदान हे महादान आहे, अनेकांचं प्राण त्यातून वाचू शकतं आणि ईदच्या निमित्ताने एवढं पुण्याचं काम दुसरं कुठलं असू शकतं। मी मुस्लिम फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं मनापासून अभिनंदनही करतो आणि आभार देखील व्यक्त करतो की अत्यंत पुण्याचं काम या फाउंडेशनच्या वतीनं करण्यात येते। मी आपल्या सगळ्यांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो। 16/9/2024 ला मुस्लिम फाउंडेशनच्या वतीनं जे सौतामाळी भवन येथे जे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे त्यामागचा उद्देश एकच की हा जो रक्तदान शिबिर आहे हा जरी आयोजित मुस्लिम फाउंडेशनने केला असेल तरी याला जागा उपलब्ध करून देणारा हा माळी समाज आहे। तरी माळी समाजाचे मी या रक्तदान शिबिरासाठी जी जागा उपलब्ध करून दिली त्यासाठी आभार मानतो। तसेच हे रक्तदान शिबिर ज्यांच्यासाठी ठेवलेलं आहे आणि ज्यांच्या नावावर ठेवलेलं आहे असे आमचे प्रेषित मोहम्मद यांचा जो संदेश आहे एकतेचा, तो एकतेचा संदेश हा इथं मुस्लिम आणि माळी समाजाने एक रक्तदान शिबिर ठेवून हा पूर्ण केलेला आहे। त्याच पद्धतीने इतर समाजाने सुद्धा असे विविध प्रोग्राम घेऊन पुढच्या वर्षी याच्यात वेगवेगळे समाज याच्यात सहभागी होतील आणि अशी आशा बाळगतो। तसेच या रक्तदान शिबिरासाठी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे आभार मानतो।